सरकार दरबारात 6 तारखेर आम्ही एक एज्युटेशन केले आणि त्यांच्या दरबारात आम्ही प्रश्न मांडलेलो की आमच्या धंद्या विरुद्ध जे रेंट कॅप परमिट ओपन केले सरकारान ते बंद करचे, जाता तितले बेगीन बंद करचे, ज्याच्यामुळे आमचे टुरिस्ट टॅक्सी तसेच कालापिला टॅक्सी यांच्या धंद्याचेर परिणाम जाता। त्यांना डिक्लेअर केले की 16 तारखेर या महिन्याच्या आम्ही टोटल गोवा सगळे तरेचे कालापिला, ऑल गोवा टुरिस्ट टॅक्सी आणि ऑल इंडिया टॅक्सी बंद करतले म्हणून। आणि याचा परिणाम दिसून येयलो आणि आमकां सीएमान आमचे लोकल एमएलए बाब मायकल लोबो सगळ्यात आमकां आफोन येयले पयर 13 तारखेर आणि त्यांनाय आम्ही सीएमाक या धंद्याबद्दल कितें घडटलें आणि आमच्या धंद्याचे कितें परिणाम जातले आणि आम्ही कशे देशोधडीक लागतले आणि 10,000 टॅक्सीकार सारखे लुकसाणान वयतले, रस्त्यार येतले, भिकेक लागतले आणि 10,000 टॅक्सीकार म्हणजे 10,000 फॅमिली। आणि ते आम्ही पटवून दिले सरकाराक, सरकार दरबारान सीएमाक पटवून दिले जर तुम्ही रेंट कार ओपन केला सगळ्यांक तुम्ही तर हे दिले शेकड्यांनी जाल्यार हजारांनी रेंट कार आणि प्रायव्हेट कार रस्त्यार येतले। काल आमच्या लोकल एमएलए सीएमान आफोन येला आपल्याच्या ऑफिसान आणि जे फाईल असली त्याच्याकडे जी फाईल त्यांच्यापर्यंत पावलेली ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रीसून ती त्याने वाचून दाखवली आणि त्याचे त्याने रिमार्क मानलो की ही रेंट कॅब परमिटा ओपन करपाची फाईल हांव फाटी घेता आणि त्याच्यात बंदी घालता म्हणून। तर आज आम्ही सगळे जाण हांगा जमले ते हेच सांगपाक की फाल्यां जो आम्ही ऑल गोवा सगळ्या तरेच्या टॅक्सींचो बंद आसलो तो बंद आम्ही फाटी घेता हे सांगपाक लागून तात्पुरतो आणि तेतून आनीकूय आमचे 2 बटन तेंच्यांनी घातलेले असले की जीपीएस आणि मीटर सगळ्या टॅक्सींक बसोवचो म्हणून। या 2 मुद्द्याबद्दल सीएमान आमकां सांगला, श्री पार्सेकरान सांगला की आमकां आपण थोड्या दिसांनी परत तुमकां आफोन घेता, आम्ही टुरिस्ट टॅक्सी वाले, ऑल गोवा टुरिस्ट टॅक्सी वाले आणि कालापिला टॅक्सी वाले एकत्र बसूया आणि याचे सोल्युशन काढूया। ऑनरेबल चीफ मिनिस्टराक हांवें सांगला की हेचेर स्टडी केल्या बगर हे रेंट कॅब जर हे कॅपिंग काडीत जाल्यार खंय तरी अन्याय जातलो, आमच्या टुरिस्ट टॅक्सी ओनर्स एंड ड्रायव्हर्स हेंचेर अन्याय जातलो आणि हेंचे लायव्हलीहूड जे स्वतः कितें ना कितें भाडे मागतात ते तेंचे भाडे बंद जातले। आम्ही चीफ मिनिस्टराकूय सांगला, ट्रान्सपोर्ट मिनिस्टराकूय सांगला की हेचेर क्रॅकडाऊन करपाची गरज आहा, कित्याक आमचे टुरिस्ट टॅक्सी ड्रायव्हर्स एंड ओनर्स हेंकां खूप मार भरलेलो आहा, तेंचे बिझनेस ते प्रायव्हेटली गाडयो हाडटा आणि ते भाड्याक दिता विच इज इलिगल। हेंचे रेजिस्ट्रेशन कॅन्सल करपाची गरज आहा। जर तर हे आमी खंय रायट डायरेक्शनान घालतले जाल्यार सिरियस एक्शन घेवपाची गरज आसा सरकारान। आणि चीफ मिनिस्टरान जे आमचे कडेन मीटिंग घेतले आणि आमकां उतरूय दिला की आय विल स्टार्ट द क्रॅकडाऊन and see that our local Goans are not disturbed. Demand जो आसलो की रेंट कॅब फायल स्क्रॅप करची म्हणून ती स्क्रॅप केला म्हणून आमकां खबर पावल्या, तेजेर आमी खूब खुशी की आमचे डिमांड मानून घेतलो।